हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत शेतीला भेट द्यायला। ही जी शेती आहे ना, ती आहे सफरचंदाची शेती। दरवर्षी आम्ही या शेतीला भेट देत असतो। ही शेती म्हणाल तर 38 एकर आहे, 38 एकर। याच्यामध्ये भरपूर प्रकारचे सफरचंद लावलेली आहेतच, त्याचबरोबर इतर गोष्टी सुद्धा आहेत। दरवर्षी आम्ही इथे येण्याचं कारण म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी इथं आकर्षित करतात आम्हाला। इथं खूप साऱ्या गोष्टी आहेत, आम्हाला आवडतात, म्हणजे मुलांच्या आवडीच्या सुद्धा आहेत आणि आमच्या सुद्धा। दरवर्षी आम्ही इथं पिकनिकसाठी येतो, ॲपल पिकिंग करतो, इथलं फूड ट्राय करतो। तर चला आज आपण इथली शेती बघूयात। सफरचंदाचे कोणकोणते व्हरायटी आहेत, कोणकोणते प्रकार आहेत ते सुद्धा पाहता येतील। तर इथं आपली कार आहे। तर शेतामध्ये ना अशी त्यांनी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे। तर वीकेंडला वगैरे खूप गर्दी असती ना, पण इतका मोठा स्पेस आहे, भरपूर कार्स इथं पार्क करू शकतो। या शेतामधल्या खूप छान छान गोष्टी आज आपण पाहणार आहोत। तुम्हा सर्वांना या शेतामधली जास्त कोणती गोष्ट आवडली हे कमेंट करून सांगायला विसरू नका। तर इथं ॲपल पिकिंग बरोबरच ना आपण पंपकिन पॅच, ब्लूबेरी पिकिंग सुद्धा करू शकतो। ब्लूबेरी म्हणाल तर जुलै ऑगस्टमध्ये ब्लूबेरी पिकिंग असतं। त्याचबरोबर इथं ना खूप सारी चेरीची झाडं सुद्धा लावलेली आहेत। चला तर आपण सफरचंद घेण्यासाठी इथून बॅग घेऊया। इथं दोन प्रकारच्या बॅग्स ठेवलेल्या आहेत, एक स्मॉल साईज आणि एक मोठी साईज। आपण आपल्या आवडीनुसार इथून बॅग घेऊ शकतो आणि त्याप्रमाणे आपल्याला त्याचे पैसे द्यावे लागतात। तर इथं किलोमध्ये किंवा पाऊंडमध्ये, डझनमध्ये ॲपलचे पैसे नसतात, तर बॅगप्रमाणे आहेत। इथून आपण बॅग घेऊयात, शेतामध्ये जायचं, आपल्या आवडीप्रमाणे सफरचंद आपण त्या बॅगमध्ये भरू शकतो आणि पुन्हा इथं यायचं आणि त्याप्रमाणे आपण पे करून ते सगळे सफरचंद आपण आपल्या घरी घेऊन जायचं। आणि जेव्हा आपण या शेतात येतो तेव्हा इथला जो वर्किंग स्टाफ आहे तो खूप छान हसत खेळत लोकांचं स्वागत करतात। We love you. Thank you. Isn't that sweet? I love these traditions. Yeah, it's just the end of the season now and they're pretty small orchards. तर चला आम्ही ना आता बॅग घेतली आहे ॲपलसाठी आणि त्यांनी सांगितलं लेफ्ट साईडला ना छान ॲपल आहेत, तिथं जा। तर हे पूर्ण शेतामध्ये ना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ॲपल दिसतील। तर चला आपण भरपूर आता या शेतामध्ये फिरणार आहोत आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे जे ॲपल आहेत ना व्हरायटी, ती सुद्धा बघूयात। म्हणजे किती प्रकारचे ॲपल आहेत ते आपल्याला आज कळतील। तर असा सडाचा सडा पडलाय सफरचंदाचा, लांबपर्यंत आहे आणि पूर्ण झाड ना भरलंय वरपर्यंत। Mama! हां Apple! लहान असताना सफरचंद ना फक्त आजारी पडल्यानंतरच खायला मिळायची, कारण ते खूप महाग असायचे। तर ओमकार आल्यापासून या शेतामध्ये खूप पळापळ करतोय, त्याला खूप मजा येते आणि या शेतामध्ये फील्ड ट्रिपसुद्धा येतात, म्हणजे शाळेतल्या ना छोट्या छोट्या मुलांना घेऊन शिक्षक इथं येत असतात। त्याचबरोबर 1 आवर एज्युकेशनल गाईड टूरसुद्धा इथं घेता येते। तर किती छान ना। आणि ओमकार असा झाडावर चढून छान छान ॲपल तोडतोय, त्याचा डॅडी छान छान सगळ्यांचे फोटो काढतायत, कारण ह्याच आठवणी असतात ना आपल्याकडे। दरवर्षी आम्ही इथं येतो, ओमकार झाल्यापासून प्रत्येक वर्षी आम्ही इथं आलेलो आहोत आणि त्या सगळ्या आठवणी फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याजवळ आहे। दरवर्षी आम्ही ते फोटो व्हिडिओ बघत असतो। आणि पूर्वाचं म्हणाल तर तिनं बॅग घेतली आहे आणि ती दुसऱ्या ठिकाणी गेली आहे, म्हणजे साईडलाच ना हिरव्या सफरचंदाचं झाड आहे ना, तिला हिरवे सफरचंद खूप आवडतात, तिला लाल नको होते म्हणून ती तिथं गेली आहे। आपण थोड्या वेळात तिथं सुद्धा जाऊयात। तर पाठीमागं ना ही ॲपलची नवीन झाडं लावलेली आहेत, छोटी छोटी दिसतील आणि अगदी आपण ना त्या साईडला पण जाणार आहोत। तिथं मात्र मोठी मोठी झाडं आहेत आणि इथं जी ॲपल लावलेत ना तर त्यांची नावंसुद्धा लिहिलेली आहेत, कारण आपल्याला असं होतं ना खूप सारे ॲपलची व्हरायटी असते आणि आपल्याला बऱ्यापैकी माहिती नसतं, आणि इतकी व्हरायटी आहे त्यांनी लिहूनच ठेवलं आहे बोर्ड असा। चला तर या शेतामध्ये कोणकोणत्या प्रकारची व्हरायटी आहे सफरचंदाची ती बघूयात। जवळपास 18 वेगवेगळ्या प्रकारचे सफरचंदाची व्हरायटी इथं दिसेल आणि या शेतामध्ये त्यांनी 6000 पेक्षा जास्त ना सफरचंदाची झाडं लावलेली आहेत। इथं दाखवते, ही छोटी छोटी ॲपलची झाडं आहेत आणि मोठी म्हणाल तर याचा
बुंदा बघू शकताय, एवढी मोठी होत जातात ती. तर याच्यावरून अंदाज येत असेल एवढं मोठं ॲपलचं झाड होतंय, खूप मोठं असं. आणि साईडलाही नवीन नवीन रोप आहेत. रोपं म्हणजे ह्याला पण बरीच वर्ष झाली असतील लावून, 3-4 वर्ष ॲटलिस्ट. विचारू आपण. तर मुलांसाठीच आम्ही येत असतो आणि ते खरंच खूप एन्जॉय करतात. ओ ग्रीन ॲपल. Mama, it's heavy. मी Let me hold पकडते. it. बघू. ओ छान. Is that enough? Or do you need more? Amchi, climb on my shoulder. Come. Okay. पूर्व ॲपल. Okay, give me. And you try to see if you can grab it. There. तर असा मस्त प्रयोग सुरू आहे. Guru. तर आम्ही भरपूर ना ग्रीन आणि रेड ॲपल काढून घेतोय. तर बॅग ऑलमोस्ट भरती आहे आणि मुलांचा उत्साह तुम्ही पाहिला असेल. मुलांबरोबर त्यांच्या डॅडाचाही. अगदी आम्ही ना एक स्टिक मिळते ॲपल वर असतात ना काढायची, ती विसरलो आम्ही, आणलं नाही. इतर अनेक गोष्टी आहेत ज्यातून बराच आनंद मिळतो. म्हणजे सकाळी आपण घरातून बाहेर पडलो ना अगदी संध्याकाळपर्यंत इथं छान पद्धतीनं टाईम स्पेंड करता येतो. आता मुलांचं म्हणाल तर पाठीमागच ओमकार प्लेग्राऊंडवर दिसेल. तर प्लेग्राऊंड आहे आणि मुलांसाठी सुद्धा कंटाळा येऊ नये म्हणून ना त्यांनी प्लेग्राऊंड केलेले आहे. छोट्या मोठ्या गोष्टी दिसतील, मी दाखवते थोड्या वेळानं. आणि इतकं सुंदर इथं लेक आहे, याच्यामध्ये डक्कीसुद्धा आहेत आणि त्यांना आपण फीडसुद्धा करू शकतो. तर 50 सेंट ना त्या एका बॉक्समध्ये घालायचे, त्यातून त्या बदकासाठी ना खाऊ बाहेर येईल, ते घेतात मुलं. आणि नेहमी ना इथं आल्यानंतर बदकांना खाऊसुद्धा घालतात. तर इथं छान बदकसुद्धा बघायला मिळतील. तर खूप छान म्युझिक सुरू आहे आणि पाठीमागं ना लंच. तर बरीच लोक लाईनला थांबले आहेत लंचसाठी. तर इथं बार्बिक्यू लंचची व्यवस्था आहे. बऱ्याच लोकांना हे बार्बिक्यू खूप आवडतं बरं. बऱ्याच गोष्टी ठेवल्यात. ओमकार, ओमकार कमान. तर या शेतात ना ठिकठिकाणी त्यांनी ना अशा जुन्या आणि वेगवेगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, वस्तू ठेवलेल्या आहेत. त्यामुळं ना खूपच पाहताना छान वाटतं. आणि त्याचबरोबर या शेतामध्ये गिफ्ट शॉप आहे, त्याचबरोबर फायर पीट आहे. ही शेती खूप मोठी आहे. आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर आपण वॉक करून जाऊ शकतो. पण आपल्याला जायचं नसेल वॉक करून तर वॅगन राईडसुद्धा आहे, फ्री आहे. तर आपण त्याच्यामध्ये बसून शेतामध्ये फिरूसुद्धा शकतो. तर आपले ना ॲपल दाखव. तर अशी बॅग भरून ॲपल झाले आणि ओमकार त्याचा डाडा बिल करतो ॲपलचा. तोपर्यंत ना आपण मुलांसाठी काय तर खाऊ बघू. काय हवं तुला बा? तर मुलांना ना भूक लागली आहे आणि आम्ही मुलांसाठी खाऊ घेतोय. तर ऑर्डर इथं द्यायची आणि पिकअप तिथं. तर बघूया त्यांना काय आवडते ते. ॲपल ठेवून आला ओमकार.
He's making his way back over here. Yeah, that's what I'm saying. I think by the time you're done, yeah, they just left. थांब त्याचा स्ट्रॉक. आता हॅलोवीन लवकरच येतोय ना, त्यामुळं हॅलोवीनचं असं डेकोरेशन ठेवलंय बऱ्याच ठिकाणी आणि मुलं बसतायत आणि छान छान फोटो वगैरे काढतायत. स्केरी आहे पण त्यांना ना मजा येते या सगळ्या गोष्टींमध्ये. हा तेच ना, आपल्याला भीती वाटते पण त्यांना अशी मजा येते. अशा पंपकिन ठेवलेत. ओमकार स्केरी. आमच्या ना शाळेमध्ये असं होतं स्केलेटन आणि मला खूप भीती वाटायची. ओमकारनं ना त्याची टोपी त्याला घातली होती. तर मुलांसाठी छान असं ना इथं प्लेग्राऊंड आहे. ओमकार इथं प्लेग्राऊंडला खेळतोय आणि पूर्वानी तिचा डॅडा ना, आता आम्ही डोनट घेतले होते तर ॲपल डोनट खात आहेत. तर हा जो माझ्या पाठीमागं दिसतोय ना तो आहे इव्हेंट हॉल. तर शेतामध्ये इव्हेंट हॉल किती छान ना. तर इथं लग्न असेल, बड्डे पार्टीज असतील, ॲनिव्हर्सरी असेल, छोटे मोठे खूप सारे इव्हेंट इथं होत असतात अगदी मोकळ्या हवेत शेतात. किती छान कल्पना ना. तर या इव्हेंट हॉलच्या पाठीमागं सुद्धा खूप मोठी आणि मोकळी जागा आहे. तिथं सुद्धा डेकोरेशन करून लग्न वगैरे होत असतात. तर हा हॉल ना मी दाखवते आणि या हॉलमध्येच पाठीमागच्या साईडला ना बाथरूमसुद्धा आहे, रेस्टरूम. तर दिवसभर आपण इथं फिरत असतो, फ्रेश व्हायचं असतं. तर ही सुद्धा गोष्ट म्हणजे खाणं पिणं म्हणजे फूड आहे, रेस्टरूम आहेत, इव्हेंटसुद्धा करू शकतो, गिफ्ट शॉप आहे, यांचं राहण्याचं कॉटेजसुद्धा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात या शेतामधल्या. आणि पाठीमागच्या साईडला असे बेंच ठेवलेले आहेत. हवेशीर बसून एखादा इव्हेंट एन्जॉय करायला खरंच खूप छान वाटत असेल नाही का. आणि लग्नाच्या वेळेला फ्लावर्स लावून इथं ना हे सजवलं जातं तेव्हा ना खूप सुंदर दिसतं. आम्ही बऱ्याच वेळेला पाहिलेलं आहे. ये तर ओमकारला राईड घ्यायची होती म्हणून ना आम्ही असं ट्रॅक्टरमध्ये बसलोय. ओमकार मजा येते बाळ. तर किती सुंदर स्पॉट आहे ना. तर बरीच लोक इथं ना फोटो काढण्यासाठी येतात. इथं असं हे तळं आहे. तर अशी होती इथली ही सफरचंदाची शेती, जवळपास 38 एकर. आणि आम्हाला ही खूप आवडते. बऱ्याच गोष्टींना त्यांनी खूप छोट्या छोट्या छान छान ठेवलेल्या आहेत शेतामध्ये, अगदी अँटिक दिसतात. किती वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी होत्या. म्हणजे शेतीला सुद्धा लोक आवडीनं येतात, यावरून आपल्याला अंदाजा आलाच असेल. फूडसुद्धा छान मिळतं, मुलांसाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि इव्हेंट हॉल आहेत. बरीच लोक इथं ना लग्न वगैरे मॅरेज करण्यासाठी येतात, छोटे मोठे इव्हेंट होत असतात. आणि बरेच असे मी सांगितलं ना छान छान स्पॉट त्यांनी करून ठेवलेले आहेत जिथं उभारून फोटो वगैरे काढता येतात. तर इथली बरीच लोक लग्न ना शेतात करणं पसंत करतात. म्हणजे ही गोष्ट मला खूप आवडली. तर आय होप इतर व्हिडिओप्रमाणे हा व्हिडिओसुद्धा तुम्हा सर्वांना नक्कीच आवडला असेल. तर छान छान ना इथं फोटो काढतीये. हॅलोवीन येतोय ना आणि पंपकिन वगैरे ठेवलंय आणि आता फॉलसुद्धा सुरू झालाय. तर आम्ही छान इथं ना थोडा वेळ थांबून फोटो काढतोय. आणि आजचा हा जो व्लॉग म्हणाल तर मी इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय.